G20 बैठकीसाठी जगभरातून पुण्यात आलेले प्रतिनिधी उद्या संध्याकाळी ऐतिहासिक शनिवारवाडा पाहायला येणार आहेत. या निमित्ताने शनिवारवाड्याला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. विशेष पाहुण्यांसाठी शनिवारवाडा परिसरात कडेकोट सुरक्षा ठेवण्यात आली आहे. तर सामान्य पर्यटक आणि नागरिकांना आजपासूनच इथं प्रवेश बंद करण्यात आला आहे. पुणे शहरातला पाणीपुरवठा गुरुवारी बंद राहणार आहे. जलशुद्धीकरण केंद्रातल्या तातडीच्या दुरुस्तीच्या कामामुळे पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. शुक्रवारी कमी दाबाने पाणी येणार असून पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिकेनं केलंय. पुण्यामध्ये पाण्यासाठी राष्ट्रवादीनं आंदोलन पुकारलंय. पर्वती भागात गेल्या अनेक दिवसांपासून पाणीपुरवठा होत नसल्याचा राष्ट्रवादीचा आरोप आहे. त्यामुळे स्वारगेटमधील पाणीपुरवठा कार्यालयासमोर राष्ट्रवादीनं बेमुदत उपोषण सुरू केलंय. आधी भाजपची सत्ता आणि आता प्रशासक यांच्यावर पाणीप्रश्नी राष्ट्रवादीनं आरोप केलाय. नाशिक जिल्ह्यातील 24 प्रकल्पांमध्ये सध्या 84% इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे या धरणांच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. यंदाच्या अतिवृष्टी लंबा होमिओपॅथी ही एकमेव औषध प्रणाली आहे जिथे कोणतेही साइड इफेक्ट तुम्हाला जाणवणार नाही. लंबा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी. त्यामुळे नाशिककरांचा पाणी प्रश्न मिटलाय. पंढरपुरात वाढीव पाणीपट्टीला मनसेनं विरोध केलाय. नीरा उजवा कालव्याचं पाणी वापरणाऱ्या शेतकऱ्यांना 4 पट पाणीपट्टी वाढवण्यात आली आहे. मात्र पूर्वीप्रमाणे पाणीपट्टी घ्यावी अन्यथा आंदोलन करू असा इशारा मनसेनं. संभाजीनगरात तैवानमधील कंपनी मोठी गुंतवणूक करणार आहे. इलेक्ट्रिक वाहन निर्मिती करणारी तैवानमधील गोगोरो कंपनी संभाजीनगरमध्ये ई स्कूटरचं उत्पादन करणार आहे. वाळूज MIDC मेटलमन ऑटो कंपनीच्या प्लांटमध्ये ही कंपनी ई स्कूटर बनवेल. त्यामुळे संभाजीनगरमध्ये मोठा रोजगार उपलब्ध होणार आहे. लाल मातीतली कुस्ती म्हणजे 24 तास.